नमस्कार. नमस्कार. कुठून आले तुम्ही? चला हा काय नाव आहे तुमचं? तुकाराम दलाल खंदारे. खंदारे. हं. काय त्रास होत होता? मणक्याचा आणि गुडघ्याचा. हं. तुम्ही पहिल्यांदा आलते आता आपल्या तिसरी सेटिंग झाली ना? हा तिसरी. तिसरी झाली. हा कशी चालत होती तुम्ही? वाकडी. काठी होती तुमच्या? हा काठी होती. किती वाकडे चालत होती? लय त्रास किती होता आता? लय आज? आज म्हणजे रुपया रुपया बी नाही राहिला. हा. हा. रुपये म्हणजे आम्हाला कसं कळायचं ते आता? मग आता मला बरं लागलं म्हणून तुम्हाला मी सांगत तुम्ही आलो. आता चालून दाखवा मग आम्हाला. मग चाललो ना. आता परत त्या कॅमेरा समोर चालून दाखवा ना. लोकांना बी दिसलं पाहिजे ना खरंच फरक पडला का नाही पडला. नाही मग आता काय वाटा मारते नाही नाही मी तुला लबाड थोडंच बोलतो. हा मग आता चालायचं तुम्ही आपण त्याची शूटिंग करणार आहे. बरं बरं चालेल ना. चालून दाखवा बरं. दाखवा चालून. हा चला चला जा तिकडे बाहेर. चालू. पूर्ण अर्धे झोपलेले होते. जास्त बसा. ट्रीटमेंट कशी वाटली? चांगली वाटली. काही त्रास होतो तुम्हाला ट्रीटमेंटचा? नाही. मग असंच सांगायचं. तुम्ही आता बरे झालेत ना? हा बरे झाले मग लोकांना सांगा. हा जे गोरगरीब आहेत हा गोरगरिबांना पाठवा. बरोबर. फी पण मला जास्त नाही. जे लय गरीब त्याची फी पण मी घेत नाही. बर हा हा त्यांना पाठवायचं. हा चालेल चालेल. चला बरं धन्यवाद. हा